मॉर्निंग एव्हरीबडी. गेले काही दिवस आपण मॅथमॅटिकल लॉजिक हा टॉपिक शिकतो आहोत. काल आपण युजिंग ट्रूथ टेबल लॉजिकल इक्विव्हॅलेन्सीज कसे प्रूव्ह करायचं ते बघितलं होतं. क्वेश्चन सेकंड बघितला होता. आज आपण क्वेश्चन 3 बघणार आहोत. तुम्हा सर्वांना कल्पना आहे की आपण काही दिवस झाले मॅथमॅटिक्स या सब्जेक्टचे वेगळे वेगळे व्हिडिओज महाराष्ट्रातील 11वी 12वी सायन्सच्या विद्यार्थ्यांसाठी बनवतो आहोत. मॅथमॅटिक्स हा सब्जेक्ट सिंपल आणखी इंटरेस्टिंग बनवण्याचा माझा जो उपक्रम आहे त्या उपक्रमाचा पार्ट म्हणून आपण या सगळ्या गोष्टी करत आहोत. तर आज आपण क्वेश्चन नंबर 3 बघणार आहोत. Examine whether each of the following statement patterns is a tautology or a contradiction or a contingency. आपल्याला given statement pattern tautology आहे की contradiction आहे की contingency आहे हे ठरवायचं आहे. याच्यासाठी फर्स्ट एक्झाम्पल आपल्याला काय दिलेलं आहे बघा. P and Q implies Q or P असं एक्झाम्पल दिलेलं आहे. ही टॅटॉलॉजी किंवा कॉन्ट्राडिक्शन किंवा कॉन्टिंजेन्सी ठरवण्यासाठी आपण ट्रूथ टेबल तयार करतो आहे. काल आपण बरेच ट्रूथ टेबल बनवलेले आहेत. आज पुन्हा या गोष्टी ठरवण्यासाठी एक्झामाइन करण्यासाठी आपल्याला ट्रूथ टेबलचा आधार घ्यायचा आहे. याच्यामध्ये P आणि Q दोन प्राइम कंपोनेंट आहेत. दोन प्राइम कंपोनेंट असल्यामुळे n ची व्हॅल्यू 2 येते आणि नंबर ऑफ रोज काढण्याचा फॉर्म्युला 2n म्हणजे 2 इज इक्वल टू 4 रोज येणार आहेत. नंबर ऑफ कॉलम्स ठरवत असताना m प्लस n करतो आहे. m म्हणजे नंबर ऑफ कनेक्टिव्हज आणि n म्हणजे नंबर ऑफ सब स्टेटमेंट किंवा प्राइम कंपोनेंट. तर याच्या आधारे इथं आपण ट्रूथ टेबल बनवलेला आहे. P आणि Q हे दोन प्राइम कंपोनेंट घेतले. त्याच्यानंतर P आणि Q हा कॉलम घेतलेला आहे. त्याच्यानंतर Q और P हा कॉलम घेतलेला आहे. आणखी मग टोटलचा कॉलम घेतलेला आहे कुठला तर P and Q implies Q or P हा कॉलम घेतलेला आहे. Q च्या कॉलम मध्ये आपण पाहायला सुरुवात करतो ट्रूथ व्हॅल्यूज TF अशा ट्रूथ व्हॅल्यूज भरलेल्या आहेत. P मध्ये 2 टाइम्स T येणार आहे, 2 टाइम्स F येणार आहे. इथं P आणि Q मध्ये AND मिळवायचं असल्यामुळे बोथ एंट्रीज T असतील तर T येणार, अदरवाइज F येणार. इथं बोथ एंट्रीज T दिसत आहेत म्हणून T आलेला आहे. इथं बोथ एंट्रीज T दिसत नाही म्हणून F आलेला आहे. इथं बोथ एंट्रीज T दिसत नाही म्हणून F आलेला आहे. इथं बोथ एंट्रीज T दिसत नाही म्हणून F आलेला आहे. त्याच्यानंतर पुढच्या कॉलम मध्ये Q और P म्हणजे Q आणि P मध्ये मला R मिळवायचा आहे. R मिळवत असताना बोथ एंट्रीज F असतील. लास्ट रो मध्ये बोथ एंट्रीज F आहे म्हणून मी F लिहिलं. ऑल अदर केसेस मध्ये T येतं म्हणून आपण T लिहिलेला आहे. लास्टच्या कॉलम मध्ये या दोन कॉलमचं इम्प्लिकेशन घ्यायचं आहे. P आणि Q मध्ये T पाहिजे आणखी Q और P मध्ये F पाहिजे. कारण इम्प्लिकेशन मध्ये फर्स्ट एंट्री T असेल आणि सेकंड एंट्री F असेल तर F येतं, अदरवाइज T येतं. इथं बघा TF आहे का नाही म्हणजे T येणार आहे. TF आहे का इथं T असतं इकडे F असतं तर F आलं असतं. पण इथे FT आहे म्हणजे T येणार. इथं सुद्धा FT आहे म्हणून T येणार. इथं FF आहे म्हणजे T येणार. आता जर तुम्ही लास्ट कॉलमचं जर ऑब्झर्वेशन केलं तर ऑल एंट्रीज T दिसत आहे. ऑल एंट्रीज T दिसत आहे म्हणून गिवन स्टेटमेंट पॅटर्न जो आहे तो टॅटॉलॉजीचं एक्झाम्पल आहे. इथं मी लिहिलेलं आहे ऑल द ट्रूथ व्हॅल्यूज in the last column of the above truth table are T
therefore P and Q implies Q or P is a tautology. हे कशाचं एक्झाम्पल आहे? टॅटॉलॉजीचं एक्झाम्पल आहे. राईट डाउन. सेकंड एक्झाम्पल आपण बघणार आहोत. P implies Q, double implies not P or Q. हे स्टेटमेंट टॅटॉलॉजी आहे, कॉन्ट्राडिक्शन आहे की कॉन्टिंजेन्सी आहे? हा स्टेटमेंट पॅटर्न नेमका कशामध्ये येतो ते आपल्याला ठरवायचं आहे. त्याच्यासाठी आपण ट्रूथ टेबलचा आधार घेणार आहोत. तर इथं P आणि Q दोन प्राइम कंपोनेंट असल्यामुळे 4 रोज येणार आहेत. मी कॉलम्स बनवत असताना P पहिला प्राइम कंपोनेंट, Q दुसरा प्राइम कंपोनेंट, नॉट P आहे या स्टेटमेंट पॅटर्न मध्ये, त्यामुळे नॉट P घेतलेला आहे थर्ड कॉलम. फोर्थ कॉलम मध्ये P implies Q घेतलेला आहे. त्याच्या पुढच्या कॉलम मध्ये नॉट P or Q घेतलेला आहे आणि लास्टच्या कॉलम मध्ये P implies Q, डबल implies not P or Q असं लास्टच्या कॉलम मध्ये घेतले. ट्रूथ व्हॅल्यूज भरत असताना आपण लास्ट प्राइम कंपोनेंट Q आहे तिथून सुरुवात करणार. TF अल्टरनेटिव्ह लिहिणार. त्याच्यानंतर P च्या कॉलम मध्ये 2 times T 2 times F असं फिलअप करणार. P च इथं आता आपल्याला नॉट P मिळवायचं आहे, म्हणजे T आहे त्याचे F होणार आणि F आहे त्याचं T होणार आहे. नॉट P चा कॉलम मिळवल्यानंतर P implies Q मिळवायचा आहे. P implies Q मिळवत असताना P च्या कॉलम मध्ये T पाहिजे आणि Q च्या कॉलम मध्ये F पाहिजे. इथं बघा TF आहे. TF असेल इम्प्लिकेशन मध्ये तर F येतं. ऑल अदर केसेस मध्ये ते T येतं. त्यामुळं इथं TF असल्यामुळं मी F लिहिलेला आहे. ऑल अदर केसेस मध्ये T लिहिलेला आहे. त्याच्यानंतर नॉट P आणखी Q याच्यामध्ये मला R मिळवायचा आहे. या कॉलम मध्ये R मिळवत असताना बोथ एंट्रीज F असतील तर F येतं. इथं बघा बोथ एंट्रीज F आहे म्हणून F आलं. ऑल अदर केसेस मध्ये ते T येणार आहे म्हणून ते T लिहिलेलं आहे. लास्ट मध्ये लास्टचा कॉलम मिळवण्यासाठी तुम्ही या दोन कॉलम मध्ये डबल इम्प्लिकेशन आहे, म्हणजे P implies Q, डबल implies not P or Q. आता या दोन कॉलम मध्ये डबल इम्प्लिकेशन मिळवत असताना बोथ एंट्रीज जर सेम असतील, आता इथं बघा बोथ एंट्रीज सेम आहेत, बोथ एंट्रीज T आहेत का, आणि त्यामुळे T येणार आहे. इथं बोथ एंट्रीज F आहेत म्हणून T येणार आहे. इथं बोथ एंट्रीज T आहेत म्हणून T येणार आहे. इथं बोथ एंट्रीज T आहेत म्हणून T येणार आहे. डबल इम्प्लिकेशन मध्ये बोथ एंट्रीज जर सेम असतील तर T येतं, अदरवाइज F येतं. त्यामुळे इथं T आलेला आहे. तुम्ही जर ऑब्झर्व केलं तर तुमच्या लक्षात येईल all the truth values in the last column of the above truth table are T. last column मधल्या all entries T आलेले आहेत किंवा all truth values T आलेले आहेत. त्यामुळं गिवन स्टेटमेंट पॅटर्न जो आहे ते टॅटॉलॉजीचं एक्झाम्पल आहे. therefore P implies Q, double implies not P or Q is a tautology. Right? थर्ड एक्झाम्पल आपण बघणार आहोत. काय एक्झाम्पल आहे बघा. नॉट ब्रॅकेट मध्ये दिलेला आहे नॉट P and not Q implies P. हे जो स्टेटमेंट पॅटर्न आहे हे टॅटॉलॉजी आहे, कॉन्ट्राडिक्शन आहे की कॉन्टिंजेन्सी आहे हे आपल्याला डिसाइड करायचं आहे. त्याच्यासाठी आपण ट्रूथ टेबल बनवलेला आहे. काय ट्रूथ टेबल आहे बघा. इथं P आणि Q हे दोन प्राइम कंपोनेंट असल्यामुळे नंबर ऑफ रोज 4 येणार. कॉलम घेत असताना P आणि Q हे पहिले दोन कॉलम प्राइम कंपोनेंट साठी आहेत. त्याच्यामध्ये नॉट P आहे म्हणून नॉट P घेतलं, नॉट Q आहे म्हणून नॉट Q चा एक कॉलम घेतला.
नॉट पी अँड नॉट क्यू चा एक कॉलम घेतला, पुन्हा या ब्रॅकेटचं नॉट आहे म्हणजे नॉट ऑफ नॉट पी अँड नॉट क्यू चा कॉलम घेतला, आणखी हा 6 नंबरचा कॉलम आणि 1 नंबरचा कॉलम म्हणजे 1 नंबरच्या कॉलम मध्ये पी आहे, 6 आणि 1 या दोन कॉलम मध्ये इम्प्लिकेशन आहे म्हणून 6 implies 1 असं लिहिलं 7 नंबरच्या कॉलम मध्ये. त्याच्यानंतर ट्रूथ व्हॅल्यूज पुट करत असताना क्यू या प्राइम कंपोनेंट पासून सुरुवात करताय तुम्ही, टी एफ अल्टरनेटिव्ह लिहिताय, 2 टाइम्स टी 2 टाइम्स एफ लिहिताय. नॉट पी मिळवत असताना पी च्या कॉलमचं नॉट करणार आहे पुढं, तर डबल टी आहे इथं डबल एफ आलं, इथं डबल एफ आहे इथं डबल टी आहे, हे नॉट पी चा कॉलम मिळाला. नॉट क्यू चा मिळत असताना टी च एफ होणार, एफ च टी होणार, टी च एफ होणार, एफ च टी होणार, नॉट क्यू चा कॉलम मिळाला. आता नॉट पी आणि नॉट क्यू मध्ये अँड आहे, बोथ एंट्रीज टी असतील तर टी येणार, इथं बघा लास्टला बोथ एंट्रीज टी आहे म्हणून इथं मी टी लिहिलेला आहे, अदरवाइज एफ येतं म्हणून अदरवाइज एफ लिहिलेला आहे. त्याच्यानंतर हा जो 5 नंबरचा कॉलम आहे त्याचं नॉट करणार आहे ते 6 नंबरच्या कॉलम मध्ये येणार आहे, म्हणजे एफ च नॉट टी येणार, एफ च नॉट टी येणार, एफ च नॉट टी होणार, टी च नॉट एफ होणार. त्याच्यानंतर 6 नंबरचा कॉलम आणि 1 नंबरचा कॉलम याच्यामध्ये इम्प्लिकेशन आहे, 6 implies 1 आहे म्हणजे 6 च्या कॉलम मध्ये टी पाहिजे, आणखी 1 च्या कॉलम मध्ये एफ, इकडे टी आणि इकडे एफ. बघा 3rd नंबरच्या रो मध्ये इथं टी आहे आणि इकडे एफ आहे म्हणून इथं एफ आलं, ऑल अदर केसेस मध्ये ते टी येणार. आता तुम्ही जर ऑब्झर्व केलं तर या ट्रूथ टेबलच्या लास्ट कॉलम मधल्या ऑल एंट्रीज टी नाही म्हणजे ते टॅटोलॉजी नाही, ऑल एंट्रीज एफ नाही म्हणजे ते कॉन्ट्राडिक्शन नाही आहे, म्हणजेच मग काय असणार आहे, इट इज द मिक्सचर ऑफ टी अँड एफ, टी आणि एफ चं मिक्सचर दिसत आहे. मी इथं लिहिलेलं आहे ट्रूथ व्हॅल्यूज इन द लास्ट कॉलम आर नॉट सेम, त्या एक तर टी नाही किंवा एफ नाही, हेन्स इट इज कॉन्टिंजेन्सी. म्हणजे गिवन स्टेटमेंट पॅटर्न हा कॉन्टिंजेन्सीचं एक्झाम्पल आहे, राईट डाउन. एक्झाम्पल नंबर 4 आपण बघणार आहे. काय एक्झाम्पल आहे बघा, P implies Q and Q implies P. हे एक्झाम्पल टॅटोलॉजीचं आहे, कॉन्ट्राडिक्शनचं आहे की कॉन्टिंजेन्सीचं आहे हे आपल्याला डिसाइड करायचं आहे. ते डिसाइड करण्यासाठी आपण ट्रूथ टेबल तयार करणार आहे. या ठिकाणी P आणि Q ही दोन प्राइम कंपोनेंट असल्यामुळे 4 रोज येणार आहेत. 3 प्राइम कंपोनेंट असतील तर 8 रोज आले असते, 2 प्राइम कंपोनेंट असल्यामुळे 4 रोज येतात. त्याच्यानंतर नंबर ऑफ कॉलम्स लिहित असताना n प्लस n इतके कॉलम तयार होतात, पण मी तुम्हाला सांगितलं की बाय प्रॅक्टिस आपण ते कॅल्क्युलेशन न करता सुद्धा करू शकतो. 2 प्राइम कंपोनेंट असल्यामुळे p q, मी p हा फर्स्ट कॉलम q हा सेकंड कॉलम घेतला, हे p implies q हा थर्ड कॉलम घेतला, p implies q and q हा फोर्थ कॉलम घेतला आणि p implies q and q implies p हा लास्ट कॉलम घेतला. q च्या कॉलम मध्ये अल्टरनेटिव्ह t f लिहिलं, p च्या कॉलम मध्ये 2 टाइम्स t 2 टाइम्स f असं फिलअप केलेलं आहे. P implies Q हा कॉलम मिळवत असताना P implies Q म्हणजे P च्या कॉलम मध्ये T पाहिजे आणि Q च्या कॉलम मध्ये F पाहिजे. इम्प्लिकेशन मध्ये T F असेल तर F येतं, तर इथं बघा T F आहे म्हणून F आलेला आहे. दुसरीकडे कुठे T F दिसतं का तर दिसत नाही, म्हणजे ऑल अदर केसेस मध्ये मी T लिहिणार आहे. त्याच्यानंतर P implies Q and Q या दोन कॉलम मध्ये आपल्याला
अँड मिळवायचा आहे. बोथ एंट्रीज टी असतील तर टी, इथं बोथ एंट्रीज टी आहे म्हणून टी लिहिलं. बाकी दुसऱ्या कुठेही इथं बोथ एंट्रीज टी आहे म्हणून टी लिहिलं आणि इथं बोथ एंट्रीज टी नाही, या ठिकाणी नाही, या ठिकाणी नाही म्हणून एफ लिहिलेला आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा कॉलम आणखी हा पहिला कॉलम या दोन्हींच्या मध्ये आपल्याला इम्प्लिकेशन मिळवायचं आहे. इम्प्लिकेशन मिळवत असताना इथं टी पाहिजे आणि इकडे एफ पाहिजे. असं कुठं दिसतं का बघा, या साईडला टी आणि इकडे एफ दिसतं का? इथं टी आहे आणि इकडे एफ आहे. त्या रो मध्ये एफ लिहिलेला आहे. ऑल अदर केसेस मध्ये टी येणार आहे. आता हा ट्रूथ टेबल तयार झाल्यानंतर तुम्ही लास्ट कॉलम मधल्या ऑल एंट्री जर चेक केल्या, त्या सगळ्या टी नाही किंवा सगळ्या एफ नाही, इट इज द मिक्सचर ऑफ टी अँड एफ दिसत आहे. आणि म्हणून मी इथं लिहिलेलं आहे ट्रूथ व्हॅल्यूज इन द लास्ट कॉलम आर नॉट सेम. जर सगळ्या टी असत्या तर टॅटॉलॉजी म्हटलं असतं, सगळ्या एफ असत्या तर कॉन्ट्राडिक्शन म्हटलं असतं. इट इज द मिक्सचर ऑफ टी अँड एफ असल्यामुळं याला आपण कॉन्टिंजन्सी म्हणणार आहोत. ऑल एंट्रीज सेम नाही आहे म्हणून हे एक्झाम्पल कशाचं आहे? कॉन्टिंजन्सीचं आहे. राईट. एक्झाम्पल नंबर 5 आपण बघणार आहोत. हे जो गिवन स्टेटमेंट पॅटर्न आहे तो टॅटॉलॉजी आहे की कॉन्ट्राडिक्शन आहे की कॉन्टिंजेन्सी आहे, हे डिसाइड करण्यासाठी आपण ट्रूथ टेबल तयार करणार आहे. पी आणि क्यू दोन प्राइम कंपोनेंट असल्यामुळे 4 रोज येणार आहे. कॉलम कसे बनवलेले आहेत बघा. पी आणि क्यू हे दोन प्राइम कंपोनेंट पासून पहिला आणि दुसरा कॉलम, पहिल्या कॉलम मध्ये पी, दुसऱ्या कॉलम मध्ये क्यू घेतलं. नॉट पी असल्यामुळे नॉट पी चा कॉलम 3 बनवला. नॉट क्यू असल्यामुळे नॉट क्यू चा 4th नंबरचा कॉलम बनवला. पी इम्प्लाइज क्यू 5 नंबरचा कॉलम बनवला. पी इम्प्लाइज क्यू अँड नॉट क्यू हा 6 नंबरचा बनवला. आणि या 6 नंबरच्या आणखी 3 नंबरच्या कॉलम मध्ये इम्प्लिकेशन आहे 6 इम्प्लाइज 3. 6 इम्प्लाइज 3 हा 7 नंबरचा कॉलम. ट्रूथ व्हॅल्यूज भरत असताना लास्ट प्राइम कंपोनेंट पासून सुरुवात करतो आपण. क्यू पासून सुरुवात करणार. टी एफ अल्टरनेटिव्ह भरणार. पी च्या कॉलम मध्ये 2 टाइम्स टी 2 टाइम्स एफ भरणार. नॉट पी मिळवत असताना 2 वेळा टी आहे त्याचं 2 वेळा एफ आलं आणि इथं 2 वेळा एफ आहे, इथं 2 वेळा टी लिहिलं. नॉट क्यू मिळवत असताना टी एफ जे आहे क्यू च्या मध्ये तिथं एफ टी होणार आहे. टी चं एफ चं टी. नॉट क्यू मिळवल्यानंतर पी इम्प्लाइज क्यू म्हणजे पहिल्या आणि दुसऱ्या कॉलम मध्ये इम्प्लिकेशन आहे. पहिल्या कॉलम मध्ये टी पाहिजे आणि दुसऱ्या कॉलम मध्ये एफ पाहिजे, कारण इम्प्लिकेशन मध्ये फर्स्ट एंट्री टी आणि सेकंड एंट्री एफ असेल तर एफ येतं, अदरवाइज टी येतं. टी एफ आहे म्हणून एफ आलं. ऑल अदर केसेस मध्ये मी टी लिहिलेला आहे. त्याच्यानंतर पी इम्प्लाइज क्यू अँड नॉट क्यू म्हणजे 5 आणखी 4 या दोन कॉलम मध्ये आपल्याला अँड मिळवायचं आहे. बोथ एंट्रीज टी असतील तर टी येणार आहे. लास्ट कॉलम मध्ये बोथ एंट्रीज टी आहे, लास्ट रो मध्ये बोथ एंट्रीज टी आहे म्हणून टी लिहिलं. ऑल अदर केसेस मध्ये मी एफ लिहिलेला आहे. आता 6 नंबरचा कॉलम आणखीन हा 3 नंबरचा कॉलम, या दोन कॉलमचा तुम्ही विचार करणार. याच्यामध्ये 6 आणखीन 3 मध्ये इम्प्लिकेशन आहे. 6 मध्ये टी पाहिजे आणखीन इकडे एफ पाहिजे. असं कुठं दिसतं का? तर कुठंही दिसत नाही. तिथं टी असतं आणि इकडे एफ असतं तर मी एफ लिहिलं असतं, टी एफ म्हणून एफ लिहिलं असतं इम्प्लिकेशनला. पण तसं नाहीये म्हणून ऑल एंट्रीज लास्ट कॉलम मधल्या टी आलेल्या आहे. लास्ट कॉलम मधल्या ऑल एंट्रीज ऑल ट्रूथ व्हॅल्यूज टी असल्यामुळे हे एक्झाम्पल टॅटॉलॉजीचं आहे म्हणून मी इथं लिहिलेलं आहे. बघा, ऑल द ट्रूथ व्हॅल्यूज इन द लास्ट कॉलम ऑफ द अबोव ट्रूथ टेबल आर टी. Therefore, P implies Q and not Q implies not P is a tautology. Right?
तर आपण 6 नंबरचा क्वेश्चन बघतो आहे. 6 नंबरचा क्वेश्चन काय आहे बघा. P double implies Q and P implies not Q. हे जे एक्झाम्पल आहे, हा जो स्टेटमेंट पॅटर्न आहे, हा स्टेटमेंट पॅटर्न टॅटॉलॉजी आहे, कॉन्ट्राडिक्शन आहे की कॉन्टिंजेन्सी आहे, हे आपल्याला एक्झामाइन करायचं आहे. त्याच्यासाठी आपण ट्रूथ टेबल बनवणार आहोत. P आणि Q ही दोन प्राइम कंपोनेंट असल्यामुळे 4 रोज येतील आणि कॉलम कसे तयार झाले बघा, n+n च्या फॉर्म्युल्याने तयार झाले. मात्र P आणि Q असे दोन प्राइम कंपोनेंटचे पहिले दोन कॉलम आले. P चा पहिला कॉलम, Q चा दुसरा कॉलम. या स्टेटमेंट पॅटर्न मध्ये नॉट Q आहे म्हणून नॉट Q चा थर्ड कॉलम बनवणार. फोर्थ कॉलम मध्ये P implies Q घेतलं, त्याच्या पुढच्या कॉलम मध्ये P implies not Q घेतलं आणि या दोन कॉलम मध्ये and घेतलं, म्हणजे P double implies Q and P implies not Q लास्ट कॉलम मध्ये घेतलं. आता इतर ट्रूथ व्हॅल्यू भरत असताना लास्ट प्राइम कंपोनेंट पासून म्हणजे Q पासून सुरुवात करतो. TF अल्टरनेटिव्ह भरतो. P च्या कॉलम मध्ये 2 टाइम्स P 2 टाइम्स F भरणार आहे. P डबल इम्प्लाइज Q डबल इम्प्लिकेशन मध्ये बोथ एंट्री सेम असतील तर T येतं, अदरवाइज F येतं. इथं बघा बोथ एंट्री सेम दिसत आहेत म्हणून T लिहिलेला आहे. इथं सुद्धा बोथ एंट्री सेम दिसत आहेत म्हणून T लिहिलेला आहे. इथं बोथ एंट्री सेम नाही आहे या दोन ठिकाणी म्हणून F लिहिलेला आहे. त्याच्यानंतर P implies not Q, P implies not Q या दोन कॉलमचा तुम्ही विचार करणार. या दोन कॉलम मध्ये P मध्ये T असेल आणि Q मध्ये F असेल, TF असेल तर F येणार. इथं TF आहे म्हणून F. आता इथं TF आहे का बघा, कुठं नाही आहे. आणि मग त्यामुळं ऑल अदर केसेस मध्ये मी T लिहिलेला आहे. आता या दोन कॉलम मध्ये आपल्याला अँड मिळवायचा आहे लास्ट कॉलम मिळवण्यासाठी. तर बघा अँड लिहित असताना आपल्याला बोथ एंट्रीज T असतील तर T लिहिणार. लास्टच्या ठिकाणी बोथ एंट्रीज T दिसतात का, म्हणून मी T लिहिलं. अदर केसेस मध्ये मी F लिहिलेला आहे. आता तुम्ही लास्ट कॉलम जर ऑब्जर्व केला तर ऑल एंट्रीज सेम नाहीये, ऑल ट्रूथ व्हॅल्यू सेम नाहीये, म्हणजे हे एक्झाम्पल कॉन्टिंजन्सीचे एक्झाम्पल असणार आहे. म्हणून तर मी इथं लिहिलेलं आहे ट्रूथ व्हॅल्यूज इन द लास्ट कॉलम आर नॉट सेम, हेन्स इट इज कॉन्टिंजन्सी. हे कशाचं एक्झाम्पल आहे, कॉन्टिंजन्सीचं. राईट. क्वेश्चन नंबर 7 आपण बघतो आहे. आपल्याला गिवन स्टेटमेंट पॅटर्न टॅटॉलॉजी मध्ये आहे, कॉन्ट्राडिक्शन मध्ये आहे की कॉन्टिंजन्सी मध्ये आहे हे ठरवायचं आहे. काय स्टेटमेंट पॅटर्न आहे बघा. नॉट ब्रॅकेट मध्ये नॉट Q and P and Q असा स्टेटमेंट पॅटर्न दिलेला आहे. याच्यामध्ये P आणि Q दोन प्राइम कंपोनेंट असल्यामुळे नंबर ऑफ रोज 4 येणार आहे. नंबर ऑफ कॉलम्स लिहित असताना n+n चा फॉर्म्युला वापरताय आणि नंबर ऑफ कॉलम्स ठरवताय. n म्हणजे नंबर ऑफ कनेक्टिव्हिटीज आणि n म्हणजे हेच नंबर ऑफ प्राइम कंपोनेंट. आता बघा पहिला प्राइम कंपोनेंट P त्याचा पहिला कॉलम झाला, दुसरा प्राइम कंपोनेंट Q त्याचा दुसरा कॉलम झाला. याच्यामध्ये नॉट Q आहे म्हणून तिसरा कॉलम नॉट Q चा केला. नॉट Q and P चा पुढचा चौथा कॉलम केलेला आहे. पुन्हा त्याला नॉट जोडलं, नॉट ब्रॅकेट मध्ये नॉट Q and P, आणखी लास्टला नॉट इनटू ब्रॅकेट नॉट Q and P and Q असा लास्टचा कॉलम केलेला आहे. आता ट्रूथ व्हॅल्यूज लिहित असताना Q पासून आपण स्टार्ट करतो. TF अल्टरनेटिव्ह लिहिलं. P च्या ठिकाणी P च्या कॉलम मध्ये 2 टाइम्स T 2 टाइम्स F लिहिलं.
नॉट क्यू मिळवत असताना टी चं नॉट एफ, एफ चं नॉट टी, टी चं नॉट एफ, एफ चं नॉट टी, नॉट क्यू चा कॉलम मिळवला. नॉट क्यू आणखी पी याच्यामध्ये अँड मिळवायचा आहे. बोथ एंट्रीज इथं टी दिसत आहेत म्हणून टी लिहिलं. अदरवाइज आपण एफ लिहितो आहे. कारण अँड मध्ये बोथ एंट्रीज टी असेल तर टी लिहायचं, अदरवाइज एफ लिहायचं. पुन्हा या कॉलमचं नॉट इथे येणार आहे. टी एफ चं टी येणार, टी चं एफ येणार, एफ चं टी येणार, एफ चं टी येणार. ओके. त्याच्यानंतर हा कॉलम आणखी क्यू हा कॉलम, या दोन कॉलम मध्ये आपल्याला अँड मिळवायचा आहे. इथं बोथ एंट्रीज टी असल्यामुळे टी लिहिलं. त्याच्यानंतर आणखी इथं बोथ एंट्रीज टी आहेत म्हणून टी लिहिलं. अदर केसेस मध्ये ते एफ येणार आहे. म्हणजे टी एफ येत आहे. आता तुम्ही जर ऑब्झर्व केलं तर ऑल एंट्रीज इन द लास्ट कॉलम आर नॉट सेम एंट्रीज नाही. म्हणजे इट इज द मिक्सचर ऑफ टी अँड एफ. टी आणखी एफ चं मिक्सचर आहे. त्यामुळं आपण हे एक्झाम्पल कॉन्टिंजन्सीच आहे असं म्हणू शकतो. म्हणून मी इथं लिहिलेलं आहे ट्रूथ व्हॅल्यूज इन द लास्ट कॉलम आर नॉट सेम, हेन्स इट इज कॉन्टिंजन्सी. राईट डाउन. तर आपण क्वेश्चन नंबर 8 बघणार आहे. काय गिवन स्टेटमेंट पॅटर्न आहे बघा. P and not Q double implies P implies Q हा जो स्टेटमेंट पॅटर्न आहे तो आपल्याला टॅटोलॉजी मध्ये आहे की कॉन्ट्राडिक्शन मध्ये आहे की कॉन्टिंजन्सी मध्ये आहे हे डिसाइड करायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला ट्रूथ टेबल बनवावा लागणार आहे. इथं दोन प्राइम कंपोनेंट असल्यामुळे 4 रोज येणार आहे आणि n+n इतके नंबर ऑफ कॉलम्स येणार आहेत. n म्हणजे नंबर ऑफ कनेक्टिव्हज आणि n म्हणजे नंबर ऑफ सब स्टेटमेंट किंवा प्राइम कंपोनेंट. आता मी इथं कॉलम्स बनवलेले आहेत. पहिले दोन कॉलम प्राइम कंपोनेंट p आणि q साठी आहेत. नॉट q दिसत आहे म्हणून नॉट q चा तिसरा कॉलम केलेला आहे. P and not Q चा चौथा कॉलम केलेला आहे. P implies Q चा पाचवा कॉलम केलेला आहे. आणखी 6व्या कॉलम मध्ये हे होल स्टेटमेंट पॅटर्न जो आहे तो लिहिलेला आहे. ओके. आता Q ची ट्रूथ व्हॅल्यूज Q च्या कॉलम मध्ये ट्रूथ व्हॅल्यूज लिहित असताना TF अल्टरनेटिव्ह लिहिलं. P मध्ये 2 टाइम्स T 2 टाइम्स F लिहिलं. नॉट क्यू मिळवत असताना क्यू च्या कॉलम मध्ये टी असेल तर नॉट क्यू मध्ये एफ आणि इकडे एफ असेल तर तिकडे टी असेल तर एफ आणि एफ असेल तर टी. नॉट क्यू मिळवला. आता इथं पी आणखी नॉट क्यू मध्ये अँड आहे. इथं बघायचं बोथ एंट्रीज जर टी असतील तर टी येणार आहे. इथं बोथ एंट्रीज टी आहे म्हणून टी आलेला आहे. ऑल अदर केसेस मध्ये मी एफ लिहिलेला आहे. आता P implies Q पहिल्या आणि दुसऱ्या कॉलम मध्ये इम्प्लिकेशन आहे. P मध्ये T पाहिजे आणि Q मध्ये F पाहिजे. मी इथं बघा या ठिकाणी इथं TF दिसतं म्हणून मी इथं F लिहिलेला आहे. ऑल अदर केसेस मध्ये ते T येणार आहे. त्याच्यानंतर P and not Q double implies P implies Q या दोन कॉलम मध्ये डबल इम्प्लिकेशन आहे. बोथ एंट्री जर सेम असतील तर टी येईल, अदरवाइज एफ येईल. कुठंच बोथ एंट्री सेम दिसत नाहीये म्हणजे सगळ्या एंट्रीज एफ येणार आहेत. आता या ट्रूथ टेबलच्या लास्ट कॉलम मधल्या ऑल एंट्रीज किंवा ऑल ट्रूथ व्हॅल्यूज एफ दिसत आहेत. म्हणजे म्हणून हे एक्झाम्पल कॉन्ट्राडिक्शनचं आहे. बघा मी इथं ते मेन्शन केलेलं आहे. ऑल द ट्रूथ व्हॅल्यूज इन द लास्ट कॉलम ऑफ द ट्रूथ टेबल आर टी. Therefore P and not Q double implies P implies Q is contradiction. Write down.
तर क्वेश्चन नंबर 9 आपण बघतो आहे की गिवन स्टेटमेंट पॅटर्न जो आहे तो कॉन्ट्राडिक्शन आहे, टॅटॉलॉजी आहे की कॉन्टिंजन्सी आहे हे आपल्याला डिटरमाइन करायचं आहे. त्याच्यासाठी गिवन स्टेटमेंट पॅटर्न आधी काय आहे बघा, नॉट पी इम्प्लाइज क्यू अँड पी अँड आर. तुम्ही या स्टेटमेंट पॅटर्न मध्ये जर बघितलं पी क्यू आर 3 प्राइम कंपोनेंट आहेत किंवा 3 सब स्टेटमेंट आहेत. आणि जेव्हा 3 सब स्टेटमेंट असतात तेव्हा नंबर ऑफ रोज 8 येणार आहेत. कारण 2⁻³ केलं तर 8 येतं, म्हणजे 8 रोज येणार आहेत. आणि नंबर ऑफ कॉलम काढत असताना m+n चा फॉर्म्युला वापरतो. m म्हणजे नंबर ऑफ कनेक्टिव्हिटीज आणि n म्हणजे नंबर ऑफ प्राइम कंपोनेंट. आता इथं बघायचं, मी कॉलम बनवलेले आहे p q r हे 3 प्राइम कंपोनेंट पहिल्या टर्म आपण घेतले, p q r असे 3 कॉलम घेतले. नॉट p असल्यामुळे तो एक चौथा कॉलम झाला. नॉट p इम्प्लाइज q हा पुढचा 5वा कॉलम झाला. p and r हा त्याच्यानंतरचा कॉलम झाला आणि या सगळं होल स्टेटमेंटचा लास्ट कॉलम झालेला आहे. आता तुम्ही लास्ट प्राइम कंपोनेंट पहिल्या टर्म फिलअप करताय, t f अल्टरनेटिव्हली लिहिताय. त्याच्यानंतर q च्या कॉलम मध्ये 2 टाइम्स t 2 टाइम्स f 2 टाइम्स t 2 टाइम्स f असं लिहिताय. p च्या कॉलम मध्ये 4 टाइम्स t 4 टाइम्स f असं लिहिताय. नॉट p मिळवत असताना इथं 4 टाइम्स t आहे, त्याच्याऐवजी 4 टाइम्स f येणार. इथं 4 टाइम्स f आहे, त्याच्याऐवजी 4 टाइम्स t येणार. त्याच्यानंतर नॉट p आणखी q याच्यामध्ये इम्प्लिकेशन आहे. याच्यात t पाहिजे आणि इकडे f पाहिजे असं काय दिसतं का बघा. इथं बघायचं, नॉट p मध्ये t आहे आणि q मध्ये f आहे, म्हणजे t f असल्यामुळं f आलं. इथं पण t f असल्यामुळं f आलं. ऑल अदर केसेस मध्ये ते t आलेलं आहे. p and r मिळवायचं आहे. p and r बोथ एंट्रीज t असतील तर t, इथं बोथ एंट्रीज t दिसत आहे म्हणून मी t लिहिलेला आहे. आणखीन कुठं बोथ एंट्रीज, इथं बोथ एंट्रीज t आहे म्हणून मी t लिहिलं. ऑल अदर केसेस मध्ये बोथ एंट्रीज t नाही म्हणून f लिहिलेला आहे. त्याच्यानंतर या 2 कॉलम मध्ये अँड मिळवायचा आहे लास्टचा कॉलम मिळवण्यासाठी. बोथ एंट्रीज t असतील तर t, तर बोथ एंट्रीज t आहेत म्हणून t. बाकी इथं बघा बोथ एंट्रीज t आहेत म्हणून t लिहिलं. ऑल अदर केसेस मध्ये f लिहिलं. तुम्ही हा जर ट्रूथ टेबल ऑब्झर्व केला, लास्ट कॉलम मधल्या एंट्रीज किंवा लास्ट कॉलम मधल्या ट्रूथ व्हॅल्यूज ऑल t नाही किंवा ऑल f नाही. हे जे t आणि f चं मिक्सचर आहे, म्हणजे ऑल एंट्रीज सेम नाही आहे म्हणून हे कॉन्टिंजन्सीचं एक्झाम्पल आहे. म्हणून मी इथं शेवटी लिहिलेलं आहे, ट्रूथ व्हॅल्यूज इन द लास्ट कॉलम आर नॉट सेम, हेन्स इट इज कॉन्टिंजन्सी. राइट. तर या क्वेश्चन नंबर 3 मधला लास्ट क्वेश्चन आपण 10 नंबरचा बघतोय. काय क्वेश्चन आहे बघा. p implies ब्रॅकेट मध्ये नॉट q or r स्क्वेअर ब्रॅकेट सिंपल ब्रॅकेट सगळं कंप्लीट आहे. डबल implies नॉट स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये p implies सिंपल ब्रॅकेट मध्ये q implies r. आता हा जो स्टेटमेंट पॅटर्न आहे, हा स्टेटमेंट पॅटर्न टॅटॉलॉजी आहे, कॉन्ट्राडिक्शन आहे की कॉन्टिंजन्सी आहे हे आपल्याला डिसाइड करायचं असल्यामुळं आपल्याला ट्रूथ टेबल बनवावा लागेल. या स्टेटमेंट पॅटर्न मध्ये p q आणखी r असे 3 प्राइम कंपोनेंट आहेत आणि त्यामुळं आपल्याला 8 रोज तयार करावे लागतील.
आणखी नंबर ऑफ कॉलम्स m प्लस n च्या आधारे आपण बनवलेले आहेत. m म्हणजे नंबर ऑफ कनेक्टिव्हिटीज आणि n म्हणजे नंबर ऑफ प्राइम कंपोनंट. आता इथं मी कॉलम पहिल्या टर्म p q r हे तीन प्राइम कंपोनंटचे तीन कॉलम झाले. त्याला कॉलम 1, कॉलम 2 आणि कॉलम 3 असं नाव दिलं. याच्यात नॉट q आहे म्हणून इथं नॉट q घेतलं कॉलम नंबर 4. त्याच्यानंतर नॉट q or r हा कॉलम नंबर 5 झाला. त्याच्यानंतर p implies not q or r. p म्हणजे कॉलम 1 आहे. कॉलम 1 implies हे जे आहे ते कॉलम 5 मध्ये येतं. म्हणजे 1 implies 5 असा कॉलम 6 झाला. हे 1 implies 5 जेव्हा तुमच्याकडे कागदावरती जागा कमी पडते तेव्हा तुम्ही हे टेक्निक वापरू शकता. बोर्ड एक्झामला सुद्धा अलाउड आहे. तेव्हा हे टेक्निक वापरायला शिका. त्याच्यानंतर q implies r हा 7 नंबरचा कॉलम केला. आता q implies 7 आणि p म्हणजे कॉलम 1 आहे. म्हणजे 1 आणखी 7 मध्ये इम्प्लिकेशन म्हणून कॉलम नंबर 8 करताना 1 implies 7 केलेला आहे. पुन्हा याचं नॉट आहे म्हणजे कॉलम 8 चं नॉट आहे. 9 नंबरचा कॉलम मिळवत असताना नॉट 8 लिहिलं. आणखी हा जो 5 हे म्हणजेच आपल्याला 6 नंबरचा कॉलम मिळालेला आहे आणि हा जो आहे तो 9 नंबरचा आहे. तर 6 आणि 9 मध्ये डबल इम्प्लिकेशन हा 10 नंबरचा म्हणजे लास्ट कॉलम मिळाला. हे तुम्हाला जर जमलं तर मग ट्रूथ टेबल बनवणं खूप सोपं आहे. हे पहिलं कॉलम ठरवता येणं ट्रूथ टेबल मधलं सगळ्यात बेसिक आहे. बाय प्रॅक्टिस तुम्ही सातत्याने ही एक्झाम्पल सोडवली तर तुम्हाला हे जमायला लागेल. कारण बोर्ड एक्झामला टेक्स्टबुकच्या बाहेरचे क्वेश्चन फारसे विचारले जात नाही. टेक्स्टबुक मधलेच क्वेश्चन विचारतात. त्यामुळे टेक्स्टबुकचे क्वेश्चन जर तुम्ही परफेक्ट केले तर बोर्ड एक्झाम मध्ये तुम्ही आउट ऑफ आउट मार्क्स मिळवू शकता. त्यासाठी टेक्स्टबुकचं प्रॅक्टिस खूप महत्त्वाचं आहे. तर आपण ट्रूथ टेबल कडे येऊया. तर तुम्हाला ट्रूथ व्हॅल्यूज भरताना लास्ट प्राइम कंपोनंट जो आहे r पासून सुरुवात करतो. r मध्ये अल्टरनेटिव्ह t f भरतो आहे. q मध्ये 2 टाइम्स t 2 टाइम्स f असं अल्टरनेटिव्हली आपण लिहितो आहे. आणि p मध्ये 4 टाइम्स t आणि 4 टाइम्स f लिहितो आहे. हा नॉट q चा कॉलम मिळवत असताना q च्या कॉलम मध्ये इथं t असेल तर तिकडे f लिहितो, t असेल तर f लिहितो, f असेल तर t लिहितो. या पद्धतीनं नॉट q चा कॉलम मिळेल. नॉट q आणखी r याच्यामध्ये or आहे. नॉट q or r मिळवायचं आहे. r मध्ये बोथ एंट्रीज f असतील. इथं बघा बोथ एंट्रीज f दिसत आहेत म्हणून मी इथं f लिहिलेला आहे. आणखी कुठं बोथ एंट्रीज f दिसतात का बघा. इथं बघा बोथ एंट्रीज f आहेत म्हणून इथं मी f लिहिलेला आहे. आणखी कुठं दिसतं का नाही. म्हणजे ऑल अदर केसेस मध्ये तुम्ही t लिहिणार आहे इथं आणि इथं फक्त f आलेला आहे. बाकी सगळं तुम्ही t लिहिणार आहे. कॉलम 1 आणखी 5 मध्ये इम्प्लिकेशन आहे. म्हणजे 1 मध्ये t पाहिजे आणि 5 मध्ये f पाहिजे. इथं बघा 1 मध्ये t आहे आणि 5 मध्ये f आहे म्हणून मी इथे f लिहिलंय. कारण इम्प्लिकेशन मध्ये tf असेल तर f येतं अदरवाइज t येतं. इथे f लिहिलेला आहे. आणखी कुठं tf इथं t पाहिजे इकडे f पाहिजे असं कुठे दिसतं का तर बाकी कुठेही दिसत नसल्यामुळे इथं फक्त f लिहिलं आणि ऑल अदर एंट्रीज मी t लिहिलेले आहेत. त्याच्यानंतर q implies r q आणि r मध्ये इम्प्लिकेशन q च्या कॉलम मध्ये t पाहिजे आणि r च्या कॉलम मध्ये f. इथं दिसतं का tf. इथं tf असल्यामुळे मी तिकडं f लिहिलेला आहे. त्याच्यानंतर आणखी कुठं tf दिसतं का बघा. इथं बघा tf असल्यामुळे इथं मी f लिहिलेला आहे. ऑल अदर केसेस मध्ये t येणार आहे. त्याच्यानंतर 1 आणखी 7 मध्ये इम्प्लिकेशन आहे. आता इथं 1 आहे आणि इथं 7 आहे. 1 मध्ये t पाहिजे आणि 7 मध्ये f. इथं दिसतं का tf म्हणून इथं मी f लिहिलेला आहे. आणखीन बघा
कुठं दिसतं का 1 मध्ये टी पाहिजे आणि 7 मध्ये कुठेही दिसत नाही, म्हणजे ऑल अदर एंट्रीज टी येणार, हे एकमेव एफ आलेला आहे. या हा जो 1 नंबरचा कॉलम आहे त्याचं नॉट मिळवायचं आहे. टी असेल तर एफ लिहायचं, एफ असेल तर टी लिहायचं. या पद्धतीनं कॉलम 8 मिळवलेला आहे. त्याच्यानंतर 6 आणखी 9 मध्ये इथं 6 आहे आणि इथं 9 आहे, याच्यामध्ये डबल इम्प्लिकेशन पाहिजे. 6 आणखी 9 मध्ये बोथ एंट्रीज जर सेम असतील तर टी येईल, अदरवाइज येईल. कुठेही तुम्हाला या दोन कॉलम मध्ये बोथ एंट्रीज सेम दिसत नाही, म्हणून तुम्ही 10 नंबरच्या कॉलम मध्ये सगळे एफ आलेला आहे. आता तुम्ही हा ट्रूथ टेबल जर ऑब्झर्व केला तर ऑल द एंट्रीज in the last column of this truth table तुम्हाला F दिसताय. म्हणजे लास्ट कॉलम मधल्या ऑल एंट्रीज किंवा ऑल ट्रूथ व्हॅल्यूज तुम्हाला F दिसत आहे. म्हणजे हे जे एक्झाम्पल आहे किंवा हा जो स्टेटमेंट पॅटर्न आहे हे कशाचं एक्झाम्पल आहे? कॉन्ट्राडिक्शन आहे. म्हणजे गिवन स्टेटमेंट पॅटर्न हा कॉन्ट्राडिक्शन आहे. तुम्ही शेवटी याच्या आधी जसा आन्सर आपण डेव्हलप केलेला आहे त्या पद्धतीनं कॉन्ट्राडिक्शन असं शेवटी आन्सर डेव्हलप करा. ते तुम्ही करू शकाल. इथं बोर्डवरती जागा अपुरी पडते, टेबल जास्त साईजचा असल्यामुळे, त्यामुळे मी आन्सर लिहिलेलं नाही. मात्र हा कॉन्ट्राडिक्शनचं स्टेटमेंट पॅटर्न आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. तर यानंतर आज आपण इथं थांबणार आहोत. मात्र तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा. आणखी तुम्हाला पंत अकॅडमीचे आणखी व्हिडिओ पाहण्याची जर इच्छा असेल तर जे बेल आयकॉनचं बेल आयकॉन जे आहे ते तुम्ही त्याच्यावरती क्लिक करा. त्याच्यामुळं तुम्हाला पंत अकॅडमी जे व्हिडिओज अपलोड करणार आहे मी YouTube वरती त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळायला सुरुवात होईल. त्याचा फायदा तुम्हाला होईल. तर तुम्ही सर्वजण या गोष्टीचा नक्की फायदा उठवा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आज थांबतो. थँक्यू.